गेले पोरा चोरा, अरे चोरा, अरे चोरा, अरे चोरा. दोन्ही वाडी एकत्र येतात आणि मी घरात कसो राहू? प्रत्येकाने आपली पायरी ओळखली ना, तर हे सांगायची वेळच आली नसती. नमस्कार. हां नमस्कार. कोकण साद लाईव्हच्या ह्या विशेष मुलाखतीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. आपल्याला माहीत आहे की कोकण ही कलाकारांची खाण आहे आणि विविध विषयावर अतिशय चांगल्या पद्धतीनं कलाविष्कार सादर करणारे अनेक कलाकार आपल्याकडे आहेत. त्याच पद्धतीनं आज आपल्यासोबत आहेत अनिल कालेलकर सर. अतिशय चांगल्या पद्धतीने एक सामाजिक विषय घेऊन त्यांनी अतिशय चांगली फिल्म तयार केलेली आहे, ज्याचं नाव आहे परिवर्तन चक्र. तुम्हाला माहिती आहे की जाती व्यवस्था म्हणजे असं म्हणतात की जात नाही ती जात. तर अतिशय चांगल्या पद्धतीनं म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी काही कालावधी म्हणजे मागे काही वर्षापूर्वी आपण गेलो तर तिकडे काही वेगळ्या पद्धतीने होत्या, पण अलीकडे अगदी आधुनिक समाजातसुद्धा या जाती व्यवस्था म्हणा किंवा एक सामाजिक विषमता असेल तर या संदर्भात सुद्धा काही वेगळे अनुभव आपल्याला येतात आणि त्या सगळ्या अतिशय म्हणजे ज्याला म्हणतो आपण की काळजाला भिडणाऱ्या अनुभवातनं एक चांगली फिल्म त्यांनी एक चांगला संदेश देणारा एक चांगली फिल्म त्यांनी बनवलेली आहे आणि या माध्यमातून ते आपल्यासमोर ही फिल्म घेऊन येत आहेत. परिवर्तन चक्र असं त्याचं फिल्मचं नाव आहे. अतिशय चांगल्या पद्धतीने टेक्निकली त्यांनी हे सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत. चांगले कलाकार वापरले आहेत. सिंधुदुर्गातल्या कलाकारांना प्राधान्य दिलेलं आहे आणि या सगळ्यांना घेऊन एक चांगला संदेश देण्यासाठी ते आता सज्ज आहेत. सर खूप खूप स्वागत तुमचं कोकण साद लाईव्हमध्ये. पिक्चर बनवताना आपला एक दृष्टिकोन असतो की गल्ला कसा भरेल, पण आज तुम्ही जो विषय घेतला आहे तो अतिशय सामाजिक विषय आणि जो ज्वलंत विषय आहे की लोकांच्या काळजाला भिडणारा, लोकांच्या दैनंदिन जीवनामध्ये त्यांना सतावणारा हा विषय आहे. या विषयावर फिल्म करावी असं तुम्हाला का वाटलं? सुरुवातीला मी एक फुललेन नियतीचे कालचक्र ही फिल्म तयार केली. त्यावेळी माझ्याबरोबर साईनाथ मटकर सावंतवाडीचे हे होते आणि त्यांनी आणि मी चर्चा करून ही फुल लेंथ फिल्म तयार केली आणि त्या फुल लेंथ फिल्मला एक मोठा दर्जा प्राप्त झाला, अफाट प्रसिद्धी मिळाली आणि विशेष म्हणजे ही फुल लेंथ फिल्म लोकल असूनसुद्धा ती चित्रपट मराठी चॅनेलवर वर्ल्ड टेलिव्हिजन प्रीमियर झाली. मला वाटतं माझ्या बघण्यात लोकल चित्रपट असा वर्ल्ड टेलिव्हिजन प्रीमियर झालेला माझ्या बघण्यात नाही आणि तिथे आम्हाला थोडंसं यश मिळालं आणि आम्हाला वाटायला लागलं की आता एखादी थिएटर फिल्म तयार करावी आणि ह्या क्षेत्रामध्ये थोडंसं आपलं पाऊल टाकावं आणि त्या दृष्टीने आम्ही निर्णय घेतला की एक अशी फिल्म तयार करावी की जेणेकरून आपल्यालाही त्याचा फायदा होईल, समाजालाही फायदा होईल आणि इथल्या लोकांना किंवा समाजातील काही लोकांना त्या व्यवस्थेमध्ये किंवा त्या स्टेजवर त्यांना संधी मिळावी आणि ह्या दृष्टीने आम्ही ते पाऊल उचललं. अच्छा, हे करत असताना एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही सिंधुदुर्गातल्या कलाकारांना प्राधान्य दिले त्या सगळ्या गोष्टीमध्ये, कारण एकतर कोकण भूमी ही आपली कलाकारांची खाणच आहे, प्रश्नच नाही. बरोबर. ह्या सगळ्या लोकांना तुम्ही संधी दिली, तर हा अनुभव कसा होता त्या कलाकारांना घेतानाचा? अनुभव चांगला होता. आपल्या इथे म्हणजे आता संपूर्ण महाराष्ट्रात मराठी चित्रपट प्रदर्शित होतात किंवा चित्रीकरण होतं. तेथील जे स्टेज आहे, तेथील ते कलाकार आहेत, जी क्वालिटी त्यांच्यामध्ये आहे तीच क्वालिटी आमच्या इथल्या स्थानिक लोकांमध्ये आहे. हाही कलाकार कमी नाही आहे. जर तुम्ही त्यांना संधी दिली तर निश्चितच त्यांच्यामध्ये तुम्हाला क्वालिटी दिसून येते. आता मी तेच केलं. मी फक्त आग्रह काय धरला की माझ्या परिवर्तन चक्र फिल्ममध्ये एक नायिका बाहेरची असावी, एखादी टी व्ही स्टार म्हणा, फिल्म स्टार म्हणा, आणि एखादा विनोदी कलाकार बाहेरचा असावा जो टी व्ही स्टार असेल, फिल्म स्टार असेल, आणि बाकी सर्व कलाकार स्थानिक असू दे. आपल्या इथले जे कलाकार आहेत, एक अभय खडपकर म्हणा, आणखी काही कलाकार आहेत, त्यांनी बऱ्यापैकी त्या फिल्ममध्ये काम केलं, अतिशय उत्कृष्ट काम केलं आणि क्वालिटी दिसून आली.
त्यांच्यामध्ये जी संस्कृती आहे की ही फिल्म संस्कृती आहे, ती फिल्म संस्कृती, शिस्त मला तिथे दिसून आली. म्हणजे आपल्या इथल्या कलाकारांना सुद्धा जर आपण संधी दिली किंवा वाव दिला तर निश्चितच तेही त्या क्वालिटीचे आहेत, हे दिसून आलेलं आहे त्याच्यातून. याची जी कथा आहे ती एक जाती व्यवस्था म्हणा किंवा विषमता समाजातली जी आहे या सगळ्या गोष्टीवर डिपेंड आहे. हा विषय निवडावा असं तुम्हाला कसं वाटलं? तुम्हाला खरं सांगायचं म्हणजे ही फिल्म मी शशिकांत कांबळी जे ह्या फिल्मचे डिरेक्टर आहेत, वीरेन वालावलकर हे डिरेक्टरचं काम करतात किंवा पटकथा लेखन, संवाद लेखन हे सर्व करायचे. आता वीरेन वालावलकर हे हयात नाही आहेत. काही 2 वर्षापूर्वी त्यांचा मृत्यू झाला. त्यांना प्रथमतः श्रद्धांजली वाहतो. आणि त्यानंतर त्यांची जी टीम आहे, ही टीम, त्या टीमकडे त्यांनीच नियतीचे कालचक्र हा चित्रपट तयार केला, तयार करून आम्हाला दिला. ज्याप्रमाणे त्यावेळी सुद्धा मी त्याला सांगितलं होतं शशिकांत कांबळीला की मला एक फिल्म तयार करून द्यायची आहे आणि त्या नियतीचे कालचक्राचं जे स्टोरी आहे ती स्टोरी साईनाथ मटकर यांच्या संकल्पनेतून आहे आणि त्यांचं त्या स्टोरीचं लेखन वीरेन वालावलकर आणि त्यांच्या टीमने केलं. एक उत्कृष्ट चित्रपटाचं लेखन केलं, उत्कृष्ट कथा वगैरे हे सगळं बघून त्या चित्रपटाला एक जे मिळालेलं यश हे सर्व बघून मी तो चित्रपट, हाही चित्रपट त्यांच्याकडे सोपवला की परिवर्तन चक्र हा चित्रपट तुम्ही मला तयार करून द्यायचा आहे. मी त्याच्यात कोणताही हस्तक्षेप करणार नाही. तुम्ही पटकथा निवडा, तुम्ही सगळं करा. अशा पद्धतीने मी त्यांच्याकडे एक शब्द टाकला. त्याप्रमाणे ते म्हणाले ठीक आहे सर, आम्ही तुम्हाला सगळं करून देतो. माझी एक सवय आहे की मला ॲटोमॅटिक अशा गोष्टी पाहिजे असतात. मी मध्ये लुडबुड करत नाही किंवा हस्तक्षेप करत नाही. जे ॲटोमॅटिक समोर येतं त्याचा मी स्वीकार करतो. त्यामुळे त्यांच्याकडून काय मिळतं हे मला पाहायचं होतं. आणि हे जी कथा आहे मला अजिबात माहीत नाही. त्यांनी कथा घेतली काय, कसं काय केलं, कसे संवाद लिहिले, मला काहीच माहीत नाही. शेवटी ज्यावेळी चित्रीकरण सुरू झालं त्यावेळी मला कळलं की अशा पद्धतीचा हा चित्रपट आहे. त्यामुळे हे सगळं श्रेय शशिकांत कांबळी किंवा वीरेन वालावलकर यांच्याकडे जातं की त्यांनी ही कथा वगैरे निवडलेली आहे. ले सोडतो. बघ माझ्या हातात काय आता तवरेल. मला एक डॉक्युमेंटरी फिल्म करायची आहे. मालडी गावात हो, तुम्ही आमच्या बरोबर चला. काय पहिले वरच्या वाडीत येणार? मग कुठून सुरुवात करायची? वरच्या वाडीचो पाठ, खालच्या वाडीचो माठ, वरच्या वाडीचो व्हाळ. काय हो, आपलो बाबू असतो ना तर आज एवढंच असलो असतो ना हो, आणि असंच असणार होतो की नाही. कथेचा जर आपण बारकाईनं अभ्यास केला तर हल्ली जसे काही लव्ह स्टोरीज म्हणा किंवा असे काही चित्रपट निघतात जे चालतात जास्त आपल्याकडे. पण हा विषय आहे तो जाती व्यवस्था आणि विषमता दाखवणार आहे. खूप चांगल्या पद्धतीनं तुम्ही एक सामाजिक संदेश दिला आहे. आजही तो विषय अनेक ठिकाणी दिसून येतो, आपल्याला वेगळ्या पद्धतीत दिसून येतो. तर हा विषय निवडण्याचं कारण काय? आता खरं सांगायचं झालं तर समाजामध्ये आता समाज खूप पुढे गेलेला आहे. ज्याप्रमाणे समाजाला मालाची मागणी पाहिजे तो माल आपण पुरवला पाहिजे आणि ज्या मालाची मागणी समाजात अजिबात नाही तो माल विकत सुद्धा नाही किंवा भेटत पण नाही आणि त्याला किंमत पण असत नाही. त्या पद्धतीने मी शशिकांत कांबळेंकडे एक शब्द टाकला होता की मला हा जो चित्रपट आहे, जो तुम्ही करणार आहात, परिवर्तन चक्र हे नाव त्यावेळी नव्हतं त्याला, नंतर मी दिलं त्याला नाव परिवर्तन चक्र, की चित्रपट असा तयार करा की तो मला पूर्ण एक म्युझिकल चित्रपट मला पाहिजे आहे. त्यात एखादं ॲटम सॉन्ग वगैरे मला एखादं टाका त्यात आणि म्युझिकल चित्रपट तयार करा.
आणि त्या पद्धतीने तो पिक्चर असू दे की जेणेकरून जो प्रेक्षक चित्रपटगृहात येईल त्याचं पूर्ण टोटली मनोरंजन झालं पाहिजे आणि जाताना त्याला वाटलं पाहिजे की माझं आता जे पैसे मी याच्यामध्ये गुंतवले किंवा मी पैसे तिकीट काढलं त्याचं मला पोचपावती मिळालेली आहे, त्याच्यातून काहीतरी मला शिकता आलेलं आहे, ते सगळं घेऊन तो बाहेर पडावा असं मी त्यांच्याकडे एक शब्द टाकला. परंतु त्यांनी असं काही नकार दिला की असा चित्रपट नको आहे, आम्ही वेगळ्या पद्धतीचा चित्रपट घेऊन येणार आहोत किंवा त्या पद्धतीचा आम्ही चित्रपट तयार करतो, तुमचं याबद्दल काय मत आहे. तर मी क्षणभर विचार केला, ठीक आहे, यांना जर असं वाटत असेल की वेगळ्या पद्धतीने आपण जर चित्रपट तयार करतो आणि तशा चित्रपटाची निर्मिती करूया असं म्हणतायत, तर ठीक आहे म्हटलं, त्या पद्धतीची तुम्ही निर्मिती करा असं मी त्यांना शब्द दिला. चित्रपटाची गाणी किंवा म्युझिक जे आहे ते खूप चांगलं आहे, पार्श्वसंगीत म्हणा किंवा गाणी. तर ह्या संदर्भात तुमचे अनुभव कसे आहेत, कशा पद्धतीने आपण ते निवडणे कलाकार तुम्ही? चित्रपटाची गाणी आहेत ती सगळं त्यानेच केलेलं आहे, लेखन वगैरे सगळं स्थानिक कलाकारांनीच केलेलं आहे. त्यानंतर ते सगळं त्याचा जो प्रभाव आहे किंवा त्याचा दर्जाही चांगला आहे आणि त्या दृष्टीने ती उत्तम प्रतीची पण आहेत की लोकांना आवडतील. उगीच काहीतरी असं नाही आहे की बऱ्यापैकी त्याने ते परफॉर्मन्स केलेलं आहे गाण्यांसंदर्भात. अच्छा, हे सगळं करत असताना तुम्ही स्वतः एक शिक्षक आहात आणि शिक्षकाचं काम जे असतं काहीतरी द्यायचं समाजाला, तर याच पद्धतीने तुम्ही एक चांगला संदेश देत आहात. पण हे सगळं करत असताना तुम्ही तुमचा शिक्षकी पेशा, नोकरी आणि या सगळ्या गोष्टी कशी सांगड घातली ती? कसं आहे, थोडक्यात सांगतो म्हणजे तुम्हालाही कंटाळा येता कामा नये. माझं शिक्षण म्हणजे मी लहानपणीच नॅचरली टॅलेंट होतो आणि जवळजवळ 7वीपर्यंत आल्यानंतर मला जर कोणी सांगितलं असतं की पुढे जाऊन तू मराठी शाळेचा शिक्षक होणार आहेस किंवा टीचर होणार आहेस असं जर सांगितलं असतं तर मी ताबडतोब ते शिक्षण सोडून दिलं असतं. त्याचवेळी शिक्षण सोडून दिलं असतं आणि एखाद्या हॉटेलमध्ये जाऊन नोकरी केली असती गोव्यामध्ये वगैरे. कारण शिक्षकी पेशाबद्दल तिटकारा नव्हता, परंतु माझा पिंडच नव्हता की शिक्षकी पेशाकडे जावं, शिक्षकी पेशामध्ये रमावं, शिक्षक म्हणून काम करावं, असा काही पिंड नव्हता. पुढे जाऊन इंजिनियर वगैरे व्हायचं आणि त्या पद्धतीने पुढे काहीतरी करावं असं माझा एक मानस होता. परंतु दैवविधी लिखित असं होतं की मी पुढे जाऊन शिक्षकच होणार आहे आणि शिक्षक झालो आणि अशा पद्धतीने खूप खडतर असा प्रवास करावा लागला की भयानक खडतर प्रवास झाला. मध्यंतरी खूप अशा गोष्टी घडल्या आणि जवळजवळ D.Edचा प्रथम वर्ष असताना मी आजारी पडलो आणि त्या आजारपणात बराचसा असं स्ट्रगल झालं. त्या स्ट्रगलमध्ये अशा पद्धतीने गोष्टी आल्या की भयानक गोष्टी आल्या आणि मग त्याच्यातूनच मग शिक्षण पूर्ण केलं. त्याच्यातच मी कुडा हायस्कूल कुडा सारख्या नामांकित संस्थेमध्ये हायस्कूलमध्ये 4 वर्ष नोकरी केली आणि त्यानंतर पुन्हा ते माझं आजारपण इतकं वाढलं की मला असा डिसिजन घ्यावा लागला की हायस्कूल महत्त्वाचं आहे की नोकरी महत्त्वाची आहे. तर त्याच्यातून पुढे आलं की नोकरी महत्त्वाची आहे, कारण आजारपण वेगाने वाढत होतं आणि तिथे नोकरी टिकणं सुद्धा खूप कठीण होतं. तर नोकरी महत्त्वाची असल्यामुळे शेवटी मराठीची म्हणजे प्रायमरीची पायरी चढावी लागली. तिथेही खूप स्ट्रगल झालं, तिथे आजारपण वाढलं, स्ट्रगल झालं आणि त्यानंतर मग जवळजवळ 2014पर्यंत हे चाललं आणि 2014मध्ये अचानक मला जाग आली की अरे बाबा हे काय चाललं आहे, 2000 साल सुरू झालेलं आहे आणि आपण काय करतो आहोत. आणि म्हणजे मी ज्यावेळी आजारी पडलो त्या आजारपणामध्ये
माझा ब्रेन ऑफ झाला होता, अगदी हृदय वगैरे सगळं शरीर सगळं पेटून गेलेलं होतं आणि खूप म्हणजे अगदी जिती जागती लाश अशा पद्धतीनं तयार झालेलं होतं. म्हणजे पूर्ण अगदी हे झालेलं होतं, शरीर पेटून गेलेलं होतं, शरीर अगदी कामातून बाद झालेलं होतं, ब्रेन ऑफ झालेला होता. फक्त मी नॅचरली टॅलेंट असल्यामुळेच हे सगळं करू शकत होतो, नोकरी करू शकत होतो, इतर सगळ्या गोष्टी करू शकत होतो. आणि त्यानंतर 2014मध्ये मला जाग आली आणि त्या जागेनंतर मग हे सगळे डिसिजन झाले की फिल्म क्षेत्रामध्ये जावं, तिथे करिअर करावं. परंतु एक गोष्ट तुम्हाला सांगावीशी वाटते की ज्यावेळी मी फिल्म क्षेत्रामध्ये पाऊल ठेवण्याचं ठरवलं किंवा पाऊल ठेवलं त्यावेळी भयानक स्ट्रगल झालं. की एक तुम्हाला गोष्ट मी सांगू शकतो की एक म्हणतात बघा, स्ट्रगल आलं देवा हे भारी, अशा पद्धतीनं ते तेवढं त्या वाक्याप्रमाणे ते स्ट्रगल आलं. आणि त्या माझी एक सवय आहे की जिद्द सोडायची नाही, कोणत्याही परिस्थितीत जिद्द सोडायची नाही. मी जिद्द सोडली नाही. त्याच्यातच एक शॉर्ट फिल्म संगत नावाची शॉर्ट फिल्म केली. त्यानंतर नियतीचे कालचक्र तो एक फुल लेंथ फिल्म केला, त्याला यश मिळालं. आता परिवर्तन चक्र ही थिएटर फिल्म घेऊन येतो आहे, निश्चितच त्याला यश मिळणार, तुमच्या कृपेने किंवा देवाच्या कृपेने निश्चितच यश मिळणार. अशा पद्धतीने हे सगळं झालं. पण ह्या स्ट्रगलमध्ये खूप काही खडतर प्रवास झाला, स्ट्रगल झालं आणि अशा पद्धतीने इथपर्यंत आम्ही पोचलेलो आहोत. पण आमका नवीन आहे ना माधू, ह्याच्या पुढे आम्ही जात बीत काय नाही मानूचो. मी दिलेल्या कामाचं काय झालं? म्हणजे आणखी किती दिवस वाट बघायची आम्ही? हा आबा, तो विनय हा ना, तो स्वभावान खूप चांगलो आहो. म्हणजे ते का या दोन वडींची भांडणं नकोत. त्या विनयला आपल्या वाडीवर आणायला सांगितलेलं. आणलंच त्याला? हो, तेका खयच्याच एका वाडीयेत नाही राहायचा. म्हणजे तेका दोन्ही वाडीयांचो मिळून एक गाव करूचो. मला पण एक अख्खं गाव हवंय, 2 वेगवेगळ्या वाड्या नकोय. पण त्यासाठी आपल्याला बबन सावंत आणि आबागाडी यांना एकत्र आणलं पाहिजे. अहो मी गोंद्या GAAONDYA. खैसून दिला. आजी, मी गोंद्या आबागाडींचा भाचा. अरे माय जया, आबा गाडीचं भातो माका फसवतो. अच्छा, आता हे करत असताना तुम्ही मगाशी सांगितलं की आपण जेव्हा चित्रपटाचं चित्रीकरण करत होता त्यावेळेस आपण सिंधुदुर्गातली जी पर्यटन स्थळं आहेत किंवा इथला जो निसर्ग आहे याला हायलाईट करण्याचा प्रयत्न केला. तर हे कशा पद्धतीने आपण केलं? लोकेशन हंटिंग म्हणा किंवा कशा पद्धतीने हे निवडलं? मी सांगताना सांगितलं होतं, शशिकांत कांबळे हे मेन होते त्याच्यात डिरेक्टर, त्यांच्याकडेच मी सोपवलं होतं की सिंधुदुर्गाला प्राधान्य द्या, कारण सिंधुदुर्गामध्ये खूप पर्यटन स्थळं आहेत. अगदीच सिंधुदुर्गात तुम्हाला थोडी कमतरता वाटत असेल तर नजीकचा गोवा प्रदेश आहे, आपला राज्य आहे गोवा, इथे पण आपण थोडंफार शूटिंग घेऊ शकतो. तिथे पण अगदी नैसर्गिक सगळं आहे. तर अशा पद्धतीने सिंधुदुर्गामध्ये खूप आहे. फक्त सिंधुदुर्गामध्ये मोठमोठ्या उंच उंच इमारती नाही आहे, बाकी सगळं सिंधुदुर्गामध्ये आहे. आणि त्यामुळे लोकही सिंधुदुर्गात चांगले आहेत, पर्यटन स्थळं आहेत. सिंधुदुर्गामध्ये तुम्हाला चांगली अशी रिस्पॉन्स मिळतो. एखादा नवीन चित्रपट आला सिंधुदुर्गामध्ये, येथेही लोक त्याचं स्वागत करतात. लोकांचं पाहण्याचा कल वगैरे सगळं चांगला आहे आणि सिंधुदुर्गाला भरपूर असं नैसर्गाने देणगी दिलेली असल्यामुळे आणि मला जास्त करून सिंधुदुर्गातले सगळं जे सौंदर्य आहे ते खूप आवडतं. त्यामुळे सिंधुदुर्गातच शूटिंग व्हावं ही माझा एक आग्रही भूमिका होती. हा आता तुम्ही आत्तापर्यंत शॉर्ट फिल्म म्हणा किंवा फुल लेंथ मूवी या सगळ्या गोष्टी केल्यात, आता ही तुमची फिल्म पण येते. यापुढे आता तुमचं काय प्लॅन आहे चित्रपट क्षेत्रामध्ये? ह्यापुढे चित्रपट क्षेत्रामध्ये आता हा जो परिवर्तन चक्र फिल्म आहे ही फिल्म थिएटर रिलीज आहे. परंतु कसं आहे की तुम्हाला एक सांगायचं म्हणजे मी टोटली मायनसमध्ये आहे. हे जे दिव्य मी केलेलं आहे हे दिव्य करून दाखवण्यासाठी मी टोटली मायनसमध्ये आहे.
म्हणजे पूर्ण कर्ज आहेत, पुन्हा पूर्ण ब्लॉग आहे मी, आणि अशाही परिस्थितीमध्ये मी हा चित्रपट उभा केलेला आहे आणि तो थिएटर रिलीज करतो आहे. आणि ह्याच्यासाठी थिएटर संख्याही खूप नाही आहे, अगदी थोडीशी मोजकीशीच थिएटरामध्ये हा चित्रपट रिलीज होतो आहे. आणि हा चित्रपट रिलीज झाल्यानंतर तो टी व्ही चॅनेलवर यावा अशी माझी एक इच्छा आहे आणि तो निश्चितच येईल अशा पद्धतीने मला सांगावं असं वाटतं. काय देतात माझे चेडवा? या आबा गाड्याच्या आता तुझ्याकडे बघतोच. आबा आबा या बुलविले ओरा तोरा, अरे चोरा अरे चोरा अरे चोरा, गोकुळाच्या पोरा, गोकुळाच्या पोरा, गोकुळाच्या पोरा. एका ज्वलंत सामाजिक विषयावर हा चित्रपट जेव्हा संपूर्ण या प्रक्रियेमध्ये स्वतः सहभागी होऊन सरांनी, कालेलकर सरांनी काढला आणि या सगळ्या अनुभवातनं आज एका टप्प्यावर आपण अंतिम टप्प्यावर पोहोचलो. हा चित्रपट सगळ्यांच्या समोर सगळ्यांना आता बघायला मिळणार आहे. पण याच सगळ्या वाटचालीनंतर आज एक असा टप्पा आहे की त्यांना एक आपल्या सर्वांना एक मेसेज द्यायचा आहे. सर, तुम्ही काय सांगाल आमच्या सगळ्या दर्शकांसाठी किंवा आमच्या सगळ्या प्रेक्षकांसाठी काय संदेश द्याल? संदेश असा आहे की ह्या चित्रपटामध्ये मी जे काम केलं किंवा मला जे स्ट्रगल झालं, हे स्ट्रगल बोलायची सोय नाही असं स्ट्रगल झालेलं आहे. त्यामुळे शक्तीसुद्धा ही बोलायची सोय नाही अशी निर्माण झालेली आहे, थोडक्यात सांगायचं म्हणजे. आणि ह्या शक्तीचा वापर करून मी असे डिसिजन घेतलेले आहेत की मूलतः तुम्हाला जरी दिसत नसले तरी माझ्या दोन्ही हातात गदा आहे. माझं असं स्वतःचं सुदर्शन आहे. आणि तुम्ही असं कोण असं म्हणतो की अशा पद्धतीने देवाचे अवतार आहे, देवाचं रूप आहे, ह्या गोष्टी ठीक आहेत, त्या गोष्टी विचार करण्यासारख्या आहेत, विचार करण्यासारख्या नाहीत. परंतु माझं हे जीवन आहे किंवा माझ्याबद्दल जे मला वाटतं ते मी सांगू इच्छितो की हे माझं जे रूप आहे ते विष्णू स्वरूप आहे आणि नारायण स्वरूप आहे. त्यामुळे माझ्या दोन्ही हातात गदा आहेत आणि माझं स्वतःचं सुदर्शन आहे. त्यामुळे मला जे स्ट्रगल झालं, जे स्ट्रगल झालं ते बोलायची सोय नाही असं स्ट्रगल झालं. आणि त्यामुळे शक्तीसुद्धा जी निर्माण झाली ती बोलायची सोय नाही अशी शक्ती निर्माण झालेली आहे. त्यामुळे मी माझ्या पद्धतीने असे 3 डिसिजन घेतलेले आहेत की मी असा पहिला डिसिजन घेतलेला आहे की मी अनंतकोटी पृथ्वी अनिलांड निर्माण केलेली आहेत, ज्याच्यामध्ये अनंतकोटी पृथ्वींचा समावेश आहे. आणि ह्या पृथ्वींवर अशा काही सिस्टीम ठेवलेल्या आहेत की तुम्ही कल्पना करू शकत नाही, अशा सिस्टीम ठेवलेल्या आहेत. हा पहिला निर्णय आहे. त्यानंतर दुसरा जो निर्णय आहे की मी माझ्या मुलांबरोबर शरीरासह माझ्या ग्रहावर जातो आहे. पण नुसतं असं करून मी थांबलेलो नाही, तर समाजाला सगळ्यांना त्याचा फायदा व्हावा ह्याच्यासाठी मेलेली माणसं जिवंत करणे, म्हणजे मेल्यानंतर अगदी 3 दिवसापर्यंत पेटीमध्ये ठेवून ती जिवंत करायची अदृश्य रूपात त्यांना मी जे अनंतकोटी पृथ्वी निर्माण केलेल्या आहेत त्यांच्यावर पाठवण्याची आणि पाठवताना त्यांना तारुण्यात प्रवेश करायची अशी सोय करून माझं असं एक मानस आहे आणि त्या पद्धतीने ते होणार आहे. तिसरा जो डिसिजन आहे तो इंडिया महासत्तेचा आहे की माझ्याकडे एवढी ताकद आहे, शक्ती आहे, मग त्याचा उपयोग आपल्या देशाला पण झाला पाहिजे आणि ह्याना त्या मार्गाने मी देशाला महासत्ता करणारच करणार. अशा पद्धतीचे मी 3 डिसिजन घेतलेले आहेत. समाजयोपी असे डिसिजन आहेत. काही वेळा असं वाटतंय की ह्या कल्पना आहेत आणि अनिल कालेलकर हे डिसिजन घेऊ शकतात का, हे डिसिजन
पूर्ण होऊ शकतात का, किंवा हे सगळं होऊ शकतं का, हा विचार सामान्य माणसाच्या मनात येऊ शकतो की ह्या थोड्याशा काल्पनिक डिसिजन वाटत आहे. पण माझ्या दृष्टीने हे काल्पनिक वगैरे काही नाही, हे सगळं शक्य आहे. ज्याप्रमाणे भगवान जेजू शरीरासह आज जिवंत आहेत, हे घडू शकतं, मग हेही घडू शकतं. आज ज्ञानेश्वरांच्या रूपात जवळजवळ जिवंत समाधी लावून त्यांनी विज्ञान युगाची सुरुवात केली आणि ज्ञानेश्वरांच्या कृपेमुळेच हे सगळे शोध लागत आहेत. पुन्हा माझ्या बुद्धिमत्तेचा ऑटोमॅटिक वापर होतो आहे या शोधांसाठी. मग अशा पद्धतीने हे सगळं होऊ शकतं. जरी काही लोकांना हे काल्पनिक वाटत असेल की अनिल कालेलकर हे काय बोलतो आहे किंवा हे काल्पनिक तर नाही ना, तर हे अजिबात काल्पनिक नाही, असं होऊ शकतं. मलाच आयुष्य 100 वर्ष आहे, मी अगदी 100 वर्ष जगणार आहे. 100 वर्षानंतर लगेचच ही फंक्शनं सुरू होणार आहेत, काही काळजी करायची गरज नाही. आणि हे 100% सत्य आहे. माग म्हणजे मिळेल, शोध म्हणजे सापडेल आणि ठोक म्हणजे उघडेल, हे आमच्या बाबतीत सत्य आहे. त्यामुळे अजिबात तसं काही काल्पनिक वगैरे जरी तुम्हाला वाटत असलं तरी हे काही काल्पनिक वगैरे नाही. आणि अनिल कालेलकर अगदी 100 नाही 101% हे करू शकतो. एवढं माझं तुम्हाला आव्हान आहे. विश्वास ठेवा, निश्चितच हे सगळं होईल. तर कालेलकर सरांनी खूप चांगल्या पद्धतीनं त्यांच्या या नवीन चित्रपटाविषयी माहिती दिली आहे. निश्चितच हा चित्रपट सगळ्यांनी चित्रपटगृहात जाऊन पाहावा. सामाजिक विषमता किंवा जाती व्यवस्था या संदर्भातला काय जो संदेश आहे त्यांनी दिलेला, त्या संदर्भात अवश्य अंतर्मुख होऊन विचार करावा. कारण ह्या विषयाचे चित्रपट हल्ली खूप कमी निघतात. लव्ह स्टोरी किंवा मारधाड असलेले किंवा स्टंटबाजी असलेले असे चित्रपट खूप निघतात. पण हा सामाजिक संदेश देणारा की जो आपल्या आयुष्यामध्ये वेळोवेळी पदोपदी आपल्याला जाणवणारा हा विषय आहे. तर त्यामुळं अवश्य हा चित्रपट प्रत्येकाने आपल्या चित्रपटगृहात जाऊन बघावा आपल्या नजीकच्या, आणि त्याच पद्धतीनं सगळ्यांना आपल्या मित्रमंडळींना त्याचा संदेश पण द्यावा की ज्या पद्धतीनं हा मेसेज सगळीकडे पोचणं फार गरजेचं असतं. स्वतः एक शिक्षक असलेले कालेलकर सर त्यांनी खूप चांगल्या पद्धतीनं ह्या विषयामध्ये हात घातला आहे आणि खूप चांगल्या पद्धतीने ते चित्रपट निर्मिती करतात. केवळ दिखावा किंवा एक त्याला आपण वेगळीपणा म्हणतो चित्रपट क्षेत्राची अजिबात त्याला कुठे वास लागून न देता या पद्धतीनं त्यांनी तो खूप चांगल्या पद्धतीनं हा एक सामाजिक संदेश की जेव्हा एक साधारणपणे 40 वर्षापूर्वीचा काळ आपण जर विचारात घेतला, भालजी पेंढारकर म्हणा किंवा या लोकांचे जे चित्रपट त्यावेळेस यायचे त्यामध्ये असा संदेश असायचा. आणि याच पद्धतीनं एक चांगला संदेश घेऊन ते या चित्रपटाच्या माध्यमातून आपल्यासमोर येत आहेत. मी कालेलकर सरांना खूप खूप धन्यवाद देतो की त्यांनी आज वेळ काढून आमच्याशी या सगळ्या गोष्टीवर संवाद साधला. आणि त्यांच्या चित्रपटाला पण मी पूर्णपणे आमच्या संपूर्ण टीमच्या वतीनं आणि दर्शकांच्या वतीनं शुभेच्छा देतो.